मंदिराची डागडुजी करण्यासाठी वापरतात. वापरतात. त्या देवीला हे लुगडा बिगडा नेसल्यानंतर तिला हातात धरून आपल्या सदराकडे, अच्छा. म्हणजे देवालयाच्या सदराकडे, वेताळ मंदिराच्या ह्याच्याकडे. नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जातो पेंडूर गावात, म्हणजे आमच्यात मालवण तालुक्यातील पेंडूर गावात. तिकडे मांड चालू आहेत, तिकडे ओटी भरू जातो. आमच्या आईच्या मामाचं गाव ते. आम्ही कधी जात नाही, मी पहिल्यांदाच जात आहे तिकडे ओटी भरू. मामा वगैरे गेलो तर तिकडे ओटी भरून येतात. तर आज आम्ही पहिल्यांदा जातो. तिकडे मोठा मंदिर आहे आणि मंदिरात मोठा हे असतं, 14 दिवस काहीतरी मांड असतात. तर मी पहिल्यांदा जातो. आपण जाऊला बघूया काय कसं काय असतं, ओटी वगैरे भरण्याचा कार्यक्रम कसा असता. सृष्टी पण आहे सोबत माझ्या. चला बघूया मित्रांनो. नक्की व्हिडिओ आवडेल तुम्हाला, आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करू विसरू नको. चला तर आता जाऊन बघूया. आता आम्ही कट्ट्याच्या पुढे आलो आहे. आता थोडंच राहिले, 1-1.5 किलोमीटर असेल. तर चला बघूया.
माल जास्त बागडे राखला आता या मंदिरात ओटी भरून झाली. आता आम्ही दुसऱ्या मंदिरात चाललोय, ते तिकडे पुढे आहे. आता तिकडे आहे बघा, इकडे दुकानं पण आहेत, छोटी छोटी दुकानं वगैरे पण आहेत. 14 दिवस कार्यक्रम असतो हा मांड उत्सव, भरपूर मोठ्या प्रमाणात असतो. तर आपण पुढच्या मंदिरात जाऊया. मित्रांनो, आता आम्ही दुसऱ्या सातेरी देवी मंदिरात आलोय इकडे ओटी भरायला. अगरबत्ती घेते. काय घेतलंय? अगरबत्ती आणि खण घेतलंय. नारळ वगैरे आम्ही घेऊन आलोय. मंदिरात जाऊया.
मांडाची ओटी भरतायत तसे हे काका बोलत होते. मी पण इकडे ओटी भरायला आलोय. सृष्टी ओटी भरते आता हे गाराणा वगैरे करतील. तर आम्ही आतमध्ये मंदिरात चाललोय. आधी ओटी भरायची नंतर मंदिरात जायचं. भरपूर मोठं मूर्ती आहे. इकडे पण भरपूर गर्दी झाली आहे बघा. आणि बघा 14 दिवस इकडे ओट्या भरल्या जातात. ती ओट्याचे नारळ वगैरे आहेत. हा प्रसाद आहे. घे ना प्रसाद. मित्रांनो आता आम्ही मंदिरातून ओटी वगैरे भरून आईच्या मामांच्या घरी आलोय. मामा बसले, सृष्टी पण बसली आहे. तर आता मंदिरात आपल्याला थोडी माहिती घ्यायला भेटली नाही. आता आईच्या मामांकडून थोडीशी माहिती घ्यावी, कारण ते पण याच गावचे आहेत आणि त्यांना पण सगळी माहिती आहे. तर त्यांना थोडीशी आता मी माहिती विचारतो. तर थोड्या त्यांच्याकडून माहिती घ्यावी की मांड कसे बसतात, काय कसं थोडी घेऊया. चला मित्रांनो, हे माझ्या आईचे मामा आहेत, परशुराम सहदेव गावडे, पेंडूर मध्ये, खांदवाडी. तर आता म्हणजे माझे आजोबा झाले. तर आजोबांका आता प्रश्न विचारूया थोडेसे. तर आजोबांनो, मला सांगा, हे मांड जे बसतात ते कधी बसतात, म्हणजे त्याची तारीख कधी ठरतात? ती डिसेंबर अखेर, अच्छा, जानेवारी सुरुवात त्या दरम्यान प्रत्येक जे हे असत मानकरी देवाचे माहे चाकर, ओके,
त्यांच्यावर असलेली वारी सूत्रा, तर त्या वारी सूत्रा उभी करण्यासाठी त्यांना जे अडचणी असतात ते प्रत्येकाचे विचारले जातात. अच्छा. प्रत्येक ह्याचे विचारले जातात आणि कोणा अडचणी नसतील ना ते तारीख ठरवतले. अच्छा, म्हणजे सगळ्यांची अडचणीतून मोकळे झाले की नंतर या मांडाची तारीख ठरतात. म्हणजे डिसेंबर एंडिंगला आणि म्हणजे डिसेंबर जानेवारी हे शेवट आणि सुरुवात धरून मांडतात. मग हे मांड किती दिवस असतात? 14 दिवस, 13 रात्री आणि 14 दिवस. अच्छा, 13 रात्री आणि 14 दिवस. 13 रात्री आणि 14 दिवस मांड बसू जातात. अच्छा. आजोबा ते इथे मी आता ऐकून आहे की देव बहिणीक माघारपणासाठी आणता, ती काय प्रथा असता? ही प्रथा म्हणजे अशी ठरलेल्या तारखेप्रमाणे देव 5 वारी, 5 गावातील 5 वारी का म्हणजे अंगात असलेली वारी सूत्रा ती त्या देवीच्या घराजवळ जाणार. जी देवी आहे तिच्या घराजवळ जाणार. आणि तिथून त्या देवीला हे लुगडा बिगडा नेसल्यानंतर तिला हातात धरून आपल्या सदराकडे म्हणजे देवालयाच्या सदराकडे, वेताळ मंदिराच्या ह्याच्याकडे मंदिरात घेऊन येणार. म्हणजे हाती धरून देव घेऊन येणार. अच्छा, मग ती 14 दिवस तिथे राहणार. तिथेच राहणार, कुठे जाणार नाही. म्हणजे घरी वगैरे जात नाही. कायम तिथेच असते. कायम तिथे जेवणा खाण्याची व्यवस्था सगळी तिची केली जातात. ती अच्छा. झोपडा बिपण्याची सगळी ह्या पानाने देतली तशी. तिथे म्हणजे तिथे बघितलं आम्ही असं छोटस घर बांधलेलं आणि त्याच्यात त्यांचे कपडे वगैरे सगळं सगळं. अच्छा. तिची असलेली मुला बाळा काय नवरा वगैरे तिचं की नाही ते सर असतं. म्हणजे ते सगळे तिथेच येऊन राहतात. तिचे कुटुंब तिथे सांगणार. ओके. हा. मग आजोबा तिकडे देवी आल्याच्या नंतर ताबडतोब ओटी वगैरे भरतात काय? नाही, ती देवी मांडाची स्थापना करणार कशी, ओटी वगैरे पाटावर भरणार. अच्छा. पाटावर भरणार, बत्ती वगैरे सगळं लावणार, धूप उदबत्ती सगळं लावून तिथे गाडी राऊळ म्हणजे देवाची जी चाकर आहे ते चाकर देवाला सांगण्यात येणार की बा आज तुझी अशी मर्यादा आहे, त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे आज ही देवी माघारपणाक आणलेली आहात. तुझ्या वारी सूत्राने देवीची कुळ वारीसूत्रा सकट तुझ्या सध्याकडे आणलेले आहे का ते आपले काही अडचण जरी इले असते किंवा काय असले तरी दूर करून तुझी आपला काय ही कामगिरी देवाची कामगिरी तू आपली चांगल्या प्रकारे करून घ्यायची असं सांगते. त्याच्यानंतर आणि कोणाचा काय जरी पडस्थळ असला ते तेव्हाच घेतो त्यावेळा म्हणजे हे कायम चालू तर त्या पडस्थळ घेतले असा की कोणाचा काय काय अडचणी असतील ते आपलं तुझ्या सामर्थ्यावर ते बाजू करून टाकायचे आणि त्या कुटुंबाला आराम द्यायचो. अच्छा. आणि जे ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे कधी चालू करतात? ओटी भरण्याचा कार्यक्रम मांड बसल्यानंतर, मांड बसल्यापासून 5 मानकरांचे ओटी भरले, 5 मानकरांचे तिसऱ्या दिवशी पासून ओटी भरण्यास सुरुवात. 5 मानकरांनी ओटी भरली की नंतर बाकीच्यांची सगळी मोकळी कोणीही भरूची. अच्छा. कोणी चाकरान नोकरान कोणीही भरूची, एका कसली अडचण नाही. पण जे मानकरांची ओटी भरीपर्यंत कोणा भरून घ्यायची ना. पहिले तिथले लोकांचे झाले नंतरच बाकीच्यानी मग ते 14 दिवस रात्रंदिवस चालू. रात दिवस कधी गेलंच तरी रात्रीचं गेलं तरी तिकडे रात्रीचा काय कार्यक्रम असता? रात्रीची वारी सूत्रा येतात आणि दिंडी काढतात. दिंडी देवालयाकडे फिरवतात. देवालयाच्या संपूर्ण हवा ह्याच्यापासून देवळापासून असे फिरवतात, एक फेरी मारतात आणि एक दिवस आड करून वरच्या देवळाकडे जाणार दिंडी सातेरीच्या आणि एक दिवस सातेरीची दिंडी
खालच्या देवळात खालच्या येणार. मंदिरात हा येणार. असा असा तो कार्यक्रम असतो. अच्छा. हा आजोबा आम्ही आता बघितलं की तिथे भरपूर नारळ वगैरे साड्या वगैरे आहेत ओट्याच्या वगैरे. म्हणजे ते एवढे नारळ किंवा साड्या ते काय करतात? नारळ जे वारीसूत्र प्रत्येक माणसावर येणार, अच्छा. जी देवाची वारी सूत्र देवाची वारी येतात. हा. त्या वारीसूत्रांच्या कुडीक अच्छा. म्हणजे माणसांका हा हा. ते वाटून देतात. अच्छा. म्हणजे त्याच्याप्रमाणे प्रत्येकाला त्याच्याने वाटून देतात. 100-200 म्हणजे जी काय क्वांटिटी असेल तसे वाटून असे देतात. त्याप्रमाणे देतले ते. अच्छा. त्याचप्रमाणे खण, अच्छा. लुगडी, अच्छा. देवाचे शाली, हो. देवाचे उपरणे ओके. हे त्याचप्रमाणे असतील त्याप्रमाणे असे वाटे हा घालतात आणि म्हणजे देतात. ते मानकरी असतात त्यांना हा, त्या- देतात. आणि त्याच्यानंतर जे राहतात ते. ते गावात प्रत्येकात प्रसादी म्हणून देतले सगळ्या अच्छा. म्हणजे लोकांना. गावातल्या प्रत्येक वाडीत. वाडीत वाटून अच्छा. एक 10 नारळ, 20 नारळ, 50 नारळ, 100 नारळ हे असे प्रत्येक वाडी गणकरी देतात ते. अच्छा. अच्छा. मग चांगली त्याची आहे. त्या लोकांनी सगळ्यांनी प्रसादी करून घ्यायची अच्छा. वाटून. हा हा हा. अशी आहे. आणि त्याप्रमाणे तसेच तांदूळ बिंदूळ सगळ्या लोकांका ते जे चाकर नोकर असत ना हा हा. त्यांना सगळ्यांका तांदूळ, नारळ, लुगडी, खण असतील त्याप्रमाणे देत. अच्छा. वाटून देतात. आणि रवलेलो माल शिल्लक हा लिलाव करणार ट्रस्ट हा. मंदिराचे ट्रस्टी लिलाव करून ते ट्रस्टीकडे जमा होत. अच्छा. हा. म्हणजे ते सगळं जे होतं मंदिरासाठी ते जे पैसे मिळतात ना ते मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी ठेवून मंदिराची डागडुजी करण्यासाठी वापरतात. वापरतात. अच्छा. अच्छा. ओके. तर मित्रांनो आपल्या आता आजोबांनी चांगली माहिती दिल्याने आता आम्ही पण घरी निघतो. बरंच वेळ झालो, सकाळी येलो. चला मग आजोबा आम्ही निघतो या, आता या, घरी. या, या. चला, चांगली माहिती दिला त्याबद्दल धन्यवाद. बरं चल. बरं या सांभाळून. तर मित्रांनो आत्ता आम्ही फायनली घरी आलोय पेंडूर गावातून. मित्रांनो आपल्याला खूप चांगली माहिती पण मिळाली आणि खूप पहिल्यांदाच गेलो तेव्हा खूप मस्त पण वाटलं. मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ऑल बटन दाबा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पडतील. तोपर्यंत बाय बाय.